शेतकरी मित्रांनो, बहुवार्षिक उत्पन्न देणारे पीक शेतकऱ्याचे एटीएम मशीन म्हणजे कागदी लिंबू। महाराष्ट्रात जवळपास 40,000 हेक्टर क्षेत्रामध्ये या पिकाची लागवड झालेली आहे। शेतकऱ्याला प्रत्येक दिवशी उत्पन्न या पिकामधून मिळू शकते। कागदी लिंबाचे भरघोस उत्पन्न देणारा आणि लिंबाची सेटिंग होत असताना अगदी द्राक्षाच्या घडासारखे एकाच जागेवरती 10 ते 12 फळांची सेटिंग होणारा, लागवडीनंतर 18 महिन्यामध्ये उत्पादन सुरू होणारा नवीन वाण विकसित केला आहे। कर्जतचे उपविभागीय कृषी अधिकारी माननीय श्री रामदास नामदेव दरेकर साहेब यांचे चिरंजीव श्री अभिषेक रामदास दरेकर सर यांनी। मित्रांनो, श्रीगोंदा तालुक्यातील हिरडगावमधील दरेकर सरांच्या साईकृपा नर्सरीमधील आणि त्यांच्या फार्ममधील कागदी लिंबाच्या नवीन व्हरायटीचा हा स्पेशल रिपोर्ट संपूर्ण पाहूया। दरेकर सर नमस्कार। नमस्कार दरेकर सर, आत्ता तुमच्या साईकृपा नर्सरीच्या फार्म हाऊसमध्ये आम्ही आलो आहोत आणि इथं जी कागदी लिंबूची व्हरायटी आहे तर अगदी झुपक्याने जसे द्राक्षासारखे घड लागतात तर असे घड तुमच्या बागेत दिसत आहेत आणि इतर ठिकाणी न दिसणारं जसे उत्पादनाचा विषय असेल किंवा लिंबाची साईज असेल ही कुठेही दिसली नाही आणि आपल्या बागेत तर दिसते, तर हा कागदी लिंबूचा वाण तुम्ही कशाप्रकारे विकसित केलेला आहे? सर, 3 वर्षापूर्वी मी पुणे जिल्ह्यातील कराडिया गावामध्ये एक वयोवृद्ध शेतकरी इथं श्री गिरमे म्हणून त्यांच्याकडे गेलो होतो, तर तिथं मी त्यांचे एक 20 ते 25 झाड असते ते पाहिले। त्याचं पण क्लस्टर असंच होतं, घडात माल होता त्यांचा आणि सिंगल सेटिंग नव्हतं, घडामध्ये माल होता आणि मेन म्हणजे त्याला साईज आणि कलर आणि चमक भरपूर होती आणि ते पाहून ते काय बोलले की ह्याला आपल्या रेग्युलर बाजारापेक्षा 1-2 रुपये बाजार भाव जास्त मिळतो। तर अशा पद्धतीने त्यांनी माहिती सांगितल्यावरती तर त्यांच्याकडून डोळे आणले आणि इथं इडलिंबूवरती ती डोळे भरून येणार 1 वर्ष वाढवून पुनर्लागवड केली। अशा प्रकारे माल लागतो, सिंगल सेटिंग अजिबात नसते, याला अशी 5 ते 6 हजार झुपक्याकडे असतो। तुम्ही आता ही समोरसमोर बघू शकता मालाची आणि ह्या चमकीमुळं आपल्याला बाजारात 1 ते 2 रुपये बाजार भाव जास्त मिळतो आणि ट्रान्सपोर्टला तुम्ही लांब जरी ट्रान्सफर केली तरी माल खराब होत नाही, या वाहनाची टिकून क्षमता जास्त आहे। दरेकर सर नमस्कार। नमस्कार दरेकर सर, अभिषेक सरांनी जी लिंबाची कागदी लिंबाची व्हरायटी विकसित केलेली आहे तर ही व्हरायटी शेतकऱ्यांसाठी कशी फायद्याची आहे? मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे हे कागदी लिंबूच आहे की पुणे जिल्ह्यातून त्यांनी एका गिरमे म्हणून वयोवृद्ध शेतकऱ्याकडनं त्याचे डोळे आणले आणि त्याचे इथं डोळे जंगली इडलिंबू जे आहे त्याच्यावरती डोळे भरले आणि नंतर त्याचं कलमीकरण जगल्यानंतर त्याची लागवड आपण या ठिकाणी बागेच्या स्वरूपात केलेली आहे। की वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपल्याला कलमीकरण केल्यामुळं अगदी 1.5 वर्षातच त्याचा पहिला बहार फुटतो की आपल्या साधारण गावरान लिंबाला 3-3.5-4 वर्षापर्यंत पहिली वाणगी व्हायला वेळ लागतो, तर आपल्याला ह्याच्या माध्यमातून साधारण 2-2.5 वर्ष आपली आपण या ठिकाणी वाचवतो आणि 1.5 वर्षातच आपल्याला उत्पादन मिळायला सुरुवात झाल्यामुळं आता ही 28-29 महिन्याची बाग आहे आपल्यासमोर, साधारण 70 किलो 80 किलो एका वर्षात आपल्याला ह्याचं प्रतिझाड उत्पादन मिळालेलं आहे, त्याचं सगळं रेकॉर्ड या ठिकाणी आहे आणि पुढं जाऊन माझा तर असा अंदाज आहे की प्रत्येक झाडाला 1-5 डाग म्हणजे ॲव्हरेज 100 किलो उत्पादन एका मोठ्या झाड्यापासून आपल्याला सहजरित्या या ठिकाणी मिळणार आहे। आणि आज जर श्रीगोंद्याच्या मार्केटचा विचार केला तर आज 33 ते 35 रुपये किलो लिंबाचा बाजार आहे, हाच बाजार उन्हाळ्यात 80-90-95 रुपयापर्यंत गेल्या वर्षी आम्ही लिंब विकली, त्याच्यामुळं श्रीगोंदा तालुका हा लिंबाचा हब आहे म्हणलं तरी वावगं होणार नाही की जेणेकरून आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर उत्पादन शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, ह्या माध्यमातून त्याची 2-3 वर्ष वाचली पाहिजेत आणि कीड रोगाला अत्यंत कमी प्रमाणात बळी पडत असल्यामुळं याला फवारणीचा खर्चही अत्यंत कमी आहे आणि एकंदरीतच हे राकड झाड असल्यामुळं पाणी ताण सहन करण्याची त्याची ताकद इडलिंबूमुळं जास्त आहे। अशा रीतीनं हे 4-5 फायदे जर बघितले तर निश्चितपणाने आपल्याला भविष्यामध्ये अगदी लवकरात लवकर उत्पादन ह्या कागदी लिंबाच्या माध्यमातून मिळणार आहे। खरेखर सर, तुमच्या साईकृपा नर्सरीचा हा जो फार्म हाऊस आहे तुमचा, तर इथं आल्यानंतर आम्हाला असं दिसतंय की तुमच्याकडं सीताफळ आहे, लिंबू आहे, शेवगा आहे
तर हे सगळे इंटरक्रॉपिंग तुमच्याकडे आहे, तर या शेतीकडे तुमचा प्रवास कसा झाला? यामध्ये साधारण 32 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी नवीनच नोकरीला लागलो आणि एक शेतकरी सहल घेऊन मी जळगावला गेलो, जाताना निसर्गकवी पद्मश्री नादो महानोरांची सीताफळाची बाग बघण्याचा मला योग आला. त्या ठिकाणी अगदी पावसाच्या पाण्यावर 150-200 acres महानोर साहेबांची बाग आहे, आणि तिथून सहलीवरून आल्यानंतर मग आपणही सीताफळाची बाग केली पाहिजे म्हणून या ठिकाणी आपण 2 acres बाळानगर सीताफळाची बाग 32 वर्षापूर्वी लावली. परंतु झाडं लहान असल्या कारणाने 2 झाडाच्यामध्ये मग आपण माझे एक मित्र आहेत BSc ॲग्री विलास पळसकर म्हणून पारनेर तालुक्यातले, त्यांनी आणि मी हैदराबादवरून कोईमतूर एक त्या काळात शेवग्याचं बियाणं आणलं आणि 2 सीताफळाच्यामध्ये आपण तो शेवगा लावला. आश्चर्य म्हणजे 5व्या महिन्यातच त्याला पांढराशुभ्र फुलांनी शेवगा बहरला आणि प्रत्येक झाडाला साधारण 5 किलो 6 किलो 8 किलो शेवग्याच्या शेंगा त्या ठिकाणी मिळाल्या. आमच्या आईने श्रीगोंद्याच्या बाजारात त्या 12 रुपये किलोने त्यावेळेस विकल्या. त्याच्यामुळं शेवगा शेतीमध्ये त्याचं पोटेन्शियल लक्षात आल्यानंतर आपण पुढच्या काळामध्ये मग सलग शेतीत शेवगा लावला आणि मग शेवग्याचा अत्यंत कमी कालावधीत कमी कष्टात कमी श्रमात आणि कमी पीक संरक्षण ह्या सगळ्या फायद्यामुळं शेवग्याच्या शेतीकडं मी जास्तीत जास्त लक्ष देऊन त्याचा प्रसार आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत केला. आणि त्यानंतर आता अभिषेकने हे 3 वर्षापूर्वी जे पुणे जिल्ह्यातून लिंबू आणलं ते अतिशय प्रॉमिझिंग आहे, त्याची फळधारणा आपण पाहिलेली आहे आणि कलम केलेला असल्यामुळं अगदी 15-16 महिन्यातच त्याचा पहिला बहार येतो आणि शेतकऱ्याला अगदी 1.5-2 वर्षात उत्पन्नाचं 15-20 वर्षाचं साधन या ठिकाणी आपल्याला निर्माण होणार आहे. आणि हे इडलिंबूवरती त्याचं ग्राफ्टिंग असल्यामुळं नैसर्गिकरित्या ते जंगली राकट असल्यामुळं अन्नपाणी आणि अन्नद्रव्य शोषण जास्त प्रमाणात केल्यामुळं आता तुमच्यासमोर जी बाग दिसते ती अगदी 27-28 महिन्याची बाग आहे, की जी 5-6 वर्षाच्या बागेसारखी वाटते. त्याला कारण त्याचा तो जो जंगली खुंट आहे त्याच्यामुळं कीड रोगाला कमी बळी पडते. तुम्ही पाहिलं असेल की आता पावसाळ्याचे दिवस असूनही ज्याला कॅन्कर म्हणतो, खवडं पडणं म्हणतो, अतिशय एखाद दुसरं फळं असेल पण अतिशय कमी त्याला कॅन्करचा प्रादुर्भाव या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आमच्या तालुक्यात लिंबाचा हब श्रीगोंदा तालुका म्हणलं तरी चालेल, कारण आज 7,500-8,000 acres लिंबाची लागवड श्रीगोंदा तालुक्यात आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला शेतकऱ्याची 3-3.5 वर्ष जरी कमी करता आली तरी आपण भरपूर त्या ठिकाणी शेतकऱ्याला उत्पादन निश्चितपणाने या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अभिषेक सरांच्या साईकृपा नर्सरी फार्ममध्ये आल्यानंतर ही व्हरायटी आम्हाला पाहायला मिळाली. ह्या व्हरायटीचं द्राक्षाला जसे घड लागतात तसा अगदी घडाने हा माल सेट होतो. माझ्या हातात तुम्ही पाहू शकताय की अगदी घडाने माल लागलेला आहे. सरांचे वडील कर्जतला विभागीय कृषी अधिकारी आहेत, त्यामुळे त्यांचा जनसंपर्क सुद्धा दांडगा आहे आणि त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या सरांच्या प्लॉटला व्हिजिट असतात, भेटी देण्यासाठी शेतकरी येत असतात. आणि येथे आल्यानंतर व्हरायटी जर पाहिली तर प्रत्येक शेतकऱ्याची हीच अपेक्षा असते की आम्हालासुद्धा या व्हरायटीची रोपे उपलब्ध झाली तर फार आनंद होईल. तर त्याचा सरांनी अभिषेक सरांनी स्वतःची साईकृपा नर्सरी चालू केलेली आहे, शासन मान्य आहे. इथून तुम्हाला या व्हरायटीची रोपे अत्यंत अत्यल्प दरामध्ये उपलब्ध करून दिलेली आहेत सरांनी. शेतकरी मित्रांनो, आदर्श शेती कशी असावी आणि त्यातच कृषी अधिकाऱ्यांची शेती कशी असावी याचे आदर्श उदाहरण म्हणजे कर्जतचे उपविभागीय कृषी अधिकारी माननीय श्री रामदास नामदेव दरेकर सरांची शेती. शेतीमध्ये शेततळे, शेततळ्याच्या भरावावर वेलवर्गीय भाजीपाल्यांची शेती, शेततळ्यामध्ये मत्स्यपालन, शेतातील सर्व बांधांवर कागदी लिंबू आणि शेवग्याची मिश्र लागवड, संरक्षित शेतीमध्ये शेडनेट शेती, शेडनेटच्या सभोवती देशी विदेशी फळझाडांची लागवड, शेतामध्ये शेवगा सीताफळ कागदी लिंबू यांची मिश्र पद्धतीने लागवड, शेतीमधील प्रत्येक जागेचा योग्य सदुपयोग, अशी आदर्श शेती प्रत्येक शेतकऱ्याने करावी हीच अपेक्षा. आय बटनवर क्लिक करून आधुनिक शेती व शेतीपूरक व्यवसाय यांचे नवनवीन व्हिडिओ पाहू शकता. बळीराजा स्पेशल रिपोर्टमध्ये
राहिलेली माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व बळीराजा स्पेशलच्या फेसबुक पेजवरती वेळोवेळी तुम्हाला पाहायला मिळेल. आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.